नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. पटापट सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा, कमेंट करा, कुठून आहात तेही सांगा. आणि आता तुमचा डिनर झालाच असेल, काही राहिला असेल. जेवलात का नक्की सांगा कमेंट करून. कमेंट करा सर्वांनी मंडळी, पटापट कमेंट करा. खुशी जरा इकडे आहे का? पटापट कमेंट करा मंडळी. मोहब्बत रंग लाई है. डिगा डिगा डम डिगा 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 डम डिगा डिगा डिगा. मोहब्बत रंग लाई है, लाई है. डम डिगा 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 डम डिगा डिगा. मंडळी पटपट कमेंट करा सर्वांनी, लवकरात लवकर कमेंट करा, लाईक करा चॅनलला. आणि कुठून बोलताय हे कमेंट करून नक्की सांगा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ, तसेच राष्ट्राबाहेरचे टुरिस्ट प्लेस, सध्या मी जम्मूला असते तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस माझ्या लाईव्हला म्हणजे माझ्या चॅनलला असतात व्हिडिओज वगैरे. तर तुम्ही जाऊन पाहू शकता. जर कधी जम्मूला आलात तर ह्या तुम्हाला व्हिडिओंची खूप मदत होईल. कारण आपल्याला माहिती नसतं की कुठे काय आहे. सो नक्की पहा आणि कमेंट करून सांगा तुम्ही कुठून बोलताय. 4 लाईक झाले आहेस, पण मला सांगा एक कमेंट का ना आली नाही आहे, किंवा CCवर मला एक माणूस पण दिसत नाही आहे आणि 4 लाईक झाले. हे कसं काय शक्य आहे? कमेंट करून सांगा मला. हॅलो मंडळी, लगेच कमेंट करा, कुठून आहात सांगा. विहान भाई, ताई क्या हाल चमाल चलमल. ताई काय हाल चलमल. विहान भाई, अच्छा हाल है हमारा, तुम बताओ कैसे हो. प्लीज लाइक कर दो भाई. विहान भाई, विहान म्हणतो टाइपिंग मिस्टेक. चलमल क्या हाल चलमल चल रहा है. विहान भाई टाइपिंग मिस्टेक जी. सॉरी सॉरी, गलती से मिस्टेक हो गई जी. विहान भाई खाना खाया आपने? ताई प्रॉब्लम हो गई है. क्या प्रॉब्लम हो गई विहान भाई? विहान भाई क्या प्रॉब्लम हुई है, मुझे बताओ. ताई एक प्रॉब्लम हो गई है, तो ताई को प्रॉब्लम बताओ. 3 लाख रुपए की जरूरत थी. 3 लाख रुपए. क्या हुआ भाई विहान भाई? किस लिए 3 लाख रुपए चाहिए? क्या हुआ इतना? हाय इश्कवाला लव, नमस्कार, कसे आहात इश्कवाला लव? प्लीज लाईक करा, कमेंट करा. ला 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 ला. इश्कवाला लो, बॅकग्राऊंडला कुठला म्युझिकचा वगैरे आवाज येत नाहीये ना? बॅकग्राऊंडला म्युझिकचा आवाज येत नाहीये ना माझ्या लाईव्हला? बघ जरा, चेक कर एकदा. प्लीज मंडळी पटापट कमेंट करा. नहीं है ओके. विहान भाई बिजनेस है ना जी. ओ EMI लग गई है.
1 तारीख की, और सैलरी आएगी मेरी बैंक से 1 तारीख को शाम में। ओके बाय गॉड। फिर मेरे पास इतना होता तो मैं तुम्हें देती भाई, विहान भाई। हमारी तुम्हारी तो 3 लाख EMI है। हमारी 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 तो इससे भी कम है, लेकिन वो भी नहीं रुक रही है। संभाजी नगर पोर्टफोलिओ। जय श्रीराम दादा, नमस्कार। कसे आहात तुम्ही, कुठून आहात नक्की सांगा। विहान, फिर क्या भैया ने जुगाड़ कर दिया किसी की ट्रिक तरीके से। बाप रे, अरे 3 लाख मतलब जमा करना, इकट्ठा करना कोई नॉट अ जोक। हेड्स ऑफ युअर भाई। यशश्री बोलते हाय हाय यशश्री, जेवलीस का? इश्कॉलला म्हणते कितनी बार एक ही कमेंट्स करू बहन जी। ओके मी ब्लू देते, थांब। मोहब्बत रंग लाई है, डम डिगा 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 डम डिगा डिगा डिगा। कितने बार काय केलेलीस? हो मी जेवली। काय होतं ग आज स्पेशल? आज सोमवार ना। चलो एक गेम खेले। ओके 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 इश्कवाला लो, चला खेळूया मग। मोहब्बत रंग लाई है। कुणाला ब्ल्यू मिळाला? सचिन दादा म्हणतात कुणाला ब्ल्यू मिळाला? इश्कवाला लवला ब्ल्यू मिळाला, पण मी जाताना घेते। सचिन दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? प्लीज लाइक करा चॅनलला। भैया को मैंने पिछले महीने 10 लाख रुपए दिए पायलट खरीदने के लिए। प्लॉट खरीदने के लिए। उसके बाद मेरे बहुत पैसे लॉस हुए इस महीने में, इसलिए आज मुझे ये प्रॉब्लम हो गई। ओके वो तो है भाई, लेकिन एक दूसरे को हेल्प करनी ही चाहिए, है ना विहान भाई? एक दूसरे को, अपने भाइयों को हेल्प करनी चाहिए। सचिन दादा लाईक केलं ताई, थँक्यू दादा। कोणाला ब्ल्यू मिळाला? इश्कवाला लवला, परत घेते रे ब्ल्यू। हा जाताना द्यायचा असतो ब्ल्यू, नाहीतर GST लागतो। GST लागतो। विहान बोलतोय बहुत लोगों से ट्राई किया मैंने, पर अरेंज नहीं कर पाया, फिर भैया ने कर दिया जुगाड़। वेरी नाइस विहान भाई। वही होता है फैमिली में, वही होता है कि एक दूसरे को हेल्प करेंगे तभी वो भाई बहन काम के ना, नहीं तो क्या फायदा। सर्वेश बोलतोय हॅलो सर्वेश, कसा आहेस तू? काय भावा, बरोबर आहे मा? कोकणात काय पाऊस पाणी असा की नाही? कणकवलीत लागान गेलो मी, ऐकलंय पाऊस। विहान भाई बोल रहे तो भैया का फोन आया कि तू टेंशन मत ले, हो गए पैसे। वेरी गुड, खूब छान। ऐसे ही बहुत अच्छा लगा कि टेंशन खत्म हो गई विहान भाई। नामदेव दादा म्हणतात चष्मा। हा नामदेव दादा नमस्कार, कुठून आहात? माझा चष्मा बघा। प्लीज मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी। मोहब्बत रंग लाई है, ला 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 ला। मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी। इश्कॉला म्हणते तुम्हाला एक टॅगलाईन देणार आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं तो कोणता ब्रँड आहे। फक्त 15 सेकंदाचा वेळ मिळेल। ओके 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 चलो। यशस्वी म्हणते हो कणकवलीला लागला, पण कुडाळला नाही। हो का, कणकवलीलाच लागला काय? कशा? नको चला मंडळी, गेम खेळायचा पटकन। इश्कवाला लव आपल्याला एक टॅगलाईन देणार आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे आपल्याला
कोणता ब्रँड आहे? फक्त 15 सेकंदाचा वेळ मिळणार आहे. सो पटापटा खेळायला या. ला हा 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 एक हसीना थी एक दीवाना. पटकन कमेंट करा. जो पहिला बरोबर उत्तर देईल त्याला मिळणार 10 फ्री सबस्क्रायबर. पिन कमेंट. ए बाबा देशील ना उगाच काय पण. यशश्री म्हणते डन. संकेत दादा हाय हाय. संकेत दादा लाईक नंबर 9. थँक्यू भावा. जेवलास का? सचिन दादा हसतायत. संकेत दादा ओम साईराम. मग हसताय म्हणजे ह्याने नाही दिले तर मग मला लोक म्हणतील काय ग ताई उगाच काय पण सांगते. मुझे हॅलो मुझे हेलो म्हणजे काय मतलब क्या है? विहान भाई. यशश्री म्हणते डन. संकेत दादा म्हणतो नाही. जेवलाच नाही. मी गेलेलो परत आलो. ओके. जेवलात का सचिन दादा? विहान बोलते मेरे कमेंट दिख नहीं है रही है क्या आपको? देखती हूँ क्या किया था आपने. आपकी यही आई ना, तो भैया का फोन आया कि तू टेंशन मत ले हो गए पैसे. ये मैंने कमेंट रीड भी की. विहान भाई बोलता मेरी बहन होती तो फोन छीन लेता. मतलब मेरी बहन होती तो फोन छीन लेता मतलब इसका क्या? रहने तो तई खरीद लूंगा. इससे अच्छा इतनी मेहनत करेगा कौन करेगा बनाने में. मेरी बहन होती तो फोन छीन लेता. विहान भाई इतनी ही कमेंट है आपकी. यशश्री म्हणता डन. बेनोस नॉनचेस. मैं भूल गई. श्रद्धाताई मी विसरले हो काय म्हटलेलं असता. सुरू करूया. हो मेरे कमेंट दिख नहीं रे विहान भाई. यशश्री डन म्हणतात. श्रद्धाताई म्हणतात गुड मॉर्निंग सिस्टर. गुड नाईट सिस्टर. श्रद्धाताई गुड नाईट. कशी आहात तुम्ही? सचिन दादा म्हणते पटकन सांगा उत्साह वाढतोय. गॉडफादर म्हणते हे भगवान ये लाईव्ह कप सुरू हो गई. गॉडफादर लाईक करा चॅनलला आणि गेममध्ये स्टार्ट व्हा. इश्कॉलर आपल्याला एक टॅग लाईन देणार आहे. आपल्याला ब्रँड ओळखायचा आहे. बिहार में प्रीतिया दीदी ये वाला कमेंट मैंने आपको कल या परसों किया था आपको. ओके फिर अभी कौन सा किया था आपने? गॉडफादर म्हणता है टॅग लाईन दाग अच्छे है. चला कमेंट करा सर्वांनी. या कोण आहेत आता गुड मॉर्निंग बोलत आहेत? या माझ्या गाववाल्या आहेत गाववाल्या. श्रद्धाताई म्हणताय इकडे गुड मॉर्निंग आहे. ओ का श्रद्धाताई गोव्याला आहात ना तुम्ही? यशश्री म्हणते टाईड. यशश्री टाईड बोलते. गॉडफादर म्हणते इकडे कुठे कोणती कंट्री आहे? इश्कला म्हणतोय टाईड नो. येते का कोणाला? दाग अच्छे है टैग लाइन. कौन सा दाग? अरे अहो टैग विहान भाई बोलता है मेरी एक्स गर्लफ्रेंड आज वापस आ गई. अपने आप गरिमा त्रिपाठी. क्या करूँ? मेरी एक न्यू गर्लफ्रेंड बन गई है. अब गरिमा को क्या करूँ? एडवाइस दूँ. भाई तुम्हारे गरिमा को एडवाइस दो कि तुम्हारा टाइम आउट हो गया है. अभी तुम इनकमिंग में नहीं हो आउटगोइंग में हो. गॉडफादर म्हणते ताई मी काय गेम बीम नाही खेळत. मी आधीच कामावरून वैतागून आलोय. मग गेम खेळा की मस्त वाटेल तुम्हाला. यशश्री म्हणते सर्फ एक्सल. चला कमेंट करा आन्सर द्या. गॉडफादर दादा असं थोडंसं वातावरण खेळीचं असलं ना की मस्त वाटतं बघा. डॉक्टर श्रद्धा कसा असेल तू? मस्त असेल श्रद्धाताई. सध्या मध्यंतरी 4-5 दिवस तब्येत बरी नव्हती. 8 दिवस तरी. त्यामुळे 4-5 दिवस लाईव्ह पण नाही घेऊ. मी
न्यूझीलैंड आले, श्रद्धाताई न्यूझीलैंडला आली आहे. टॅगलाईन दाग अच्छे है, आन्सर सर्फ एक्सल. योगेश दादा आली का? हो योगेश दादा. आणि यशश्री पण आली आहे बघा. डॉक्टर श्रद्धा म्हणतात गावात पाऊस लागलो ना. होय कणकवलीक लागलो श्रद्धाताई. गॉडफादर नको मला पोटासाठी थोडं बनवायचं आहे. मी आज पिठलं भाकर बनवलं. गॉडफादर मी पिठलं भाकर आणि भाकरी बनवली. इश्कॉलला म्हणते यशश्री 1 पॉइंट. येस यशश्री 1 पॉइंट. व्हेरी नाईस. श्रद्धा म्हणतात काय वाटत होता. म्हणजे मुलांना लूज मोशन, ओमेटिंग, ताप येत होता. त्यांचं जरा कमी झालं. मला पण सुरू झालं. मिस्टरांना म्हणजे इकडे व्हायरलच होतं हे सगळं. यशश्री म्हणते थँक्यू. डॉक्टर श्रद्धा म्हणतात आमच्याकडे गारा पडल्या. यशश्री श्रद्धाताई ह्याला कणकवलीला पण खूप गारा पडल्या. यशश्री म्हणते हो. गॉडफादर म्हणते OMG न्यूझीलंड म्हणजे आम्ही वर्ल्ड क्लबला हरलो त्याच टीमचा देश ना. त्याच टीमचा देश ना. विहान भाई बोल रहा है कह रही थी फिर से मैं आपकी गर्लफ्रेंड बनना चाहती हूँ पर गुस्सा मत करना और चिल्लाना मत. तो उसको बोलो मैं गुस्सा भी करूँगा और चिल्लाऊंगा भी. मैं किसी के लिए नहीं बदलूंगा ये बोल देना. समझे विहान भाई. यशश्री म्हणते नमस्कार योगेश दादा. यशश्री योगेश दादा तुझी सारखी आठवण काढतात. पहिले इले आधी विचारतले यशश्री आलेली का. यशश्री आलेली का. कॉलेजला गेली असणार. मंडळी पटापट कमेंट करा सर्वांनी. गुड मॉर्निंग डॉक्टर हाऊ आर यू. गॉडफादर श्रद्धाताई तुम्हाला गॉडफादर विचारतायत हाऊ आर यू. होय होय अकू काय ऑकलँडला ऑकलँड. इश्कॉला म्हणतोय जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. येते का कोणाला जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी टॅगलाईन. गॉडफादर हसतायत. डॉक्टर श्रद्धा म्हणतात LIC. डॉक्टर श्रद्धांनी पहिला आन्सर दिला आहे LIC म्हणून. इश्कवाला म्हणतोय डन. श्रद्धाताईंनी पहिला आन्सर दिला आहे. त्यांची कमेंट मला पहिली आली आहे LIC म्हणून. विहान भाई आज रात को बात करेगी बोल रही थी. ओ माय गॉड. विहान भाई जो चली गई उसको क्यों याद कर रहे हो. नहीं बात करो फिर तुम चिट कर रहे हो. गॉडफादर म्हणतात त्यांच्यासोबत बोल की माझी इंग्लिश चांगली होईल. येस येस. श्रद्धाताई गॉडफादरांना इंग्लिश बोलवायला शिकवा त्यांची चांगली होईल. आम्हाला काय इंग्लिश येतच नाही. इश्कला म्हणते जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी LIC आन्सर. योगेश दादांताई झालं तुझं समाधान. येस आताच झालं माझं समाधान योगेश दादा. काय झालं. चीट किसके साथ कर रहा हूँ ताई मैं. नहीं जो पहली गर्लफ्रेंड है ना उससे फिर चिट ही होगी जब तू उससे बात करेगा पहली जो एक्स गर्लफ्रेंड से. तो मत बात करो. डॉक्टर श्रद्धा बोलतायत अगं तुझे पण व्हाईट हेअर. अगो होय बघ न गो. मैं तो बुढ़ी हो गई. इसको डॉक्टर श्रद्धा राहुल गोलपकर 1 पॉइंट. व्हेरी नाईस श्रद्धाताई कॉंग्रॅच्युलेशन. गॉडफादर म्हणून ताई शाळेत जायचं असतं. तू गेली नाही काय. मी काय करू. मी गेलेली पण मला इंग्लिश शिकवलं नाही सरांनी. योगेश दादा म्हणतात यशश्री जेवली का. यशश्री तुला योगेश दादा विचारतायत जेवलीस का यशश्री. मग यशश्री पण म्हणते हो मी जेवली. इश्कवाला म्हणते नेक्स्ट. ओके नेक्स्ट क्वेश्चन आहेत. डॉक्टर श्रद्धा म्हणते $1.1. इश्कवाला म्हणते नेक्स्ट तरी म्हण. नेक्स्ट. यशश्री म्हणते डन. योगेश दादा यशश्री मी आजारी आहे. ओके योगेश दादांनी सांगितलं नव्हतं. यशश्री
बाई योगेश दादा खूप आजारी आहे, त्यांना टायफॉइड झाला. तू विचारपूस पण नाही करत, तुला टाइमच नाही भेटत कोणाला विचारायला. काय बरं नाही. प्लीज मंडळी डबल टॅप करा, लाइक करा चैनल। विनर को 10 सब्सक्राइबर मिलेंगे, जो जिसके ज़्यादा पॉइंट हो गए उसको 10 सब्सक्राइबर मिलेंगे मंडळी। गॉडफादर म्हणते या कशावरच्या डॉक्टर आहेत ताई? श्रद्धा ताई तुम्ही कशावर डॉक्टर आहात ते सांगा। डॉक्टर श्रद्धा म्हणते $10 दो, $10। इसको लो, $10 चाहिए उनको। यशश्री म्हणते ओके। हार्टच्या डॉक्टर आहेत हे श्रद्धाताई। श्रद्धाताई हार्टच्या डॉक्टर आहेत। कोणाचा हार्ट खराब झालाय का? आमच्या श्रद्धाताईंना विचारू शकता। श्रद्धाताई हार्टमध्ये एक इंजेक्शन घुसवायचं आणि सगळ्यांचे हार्ट एकदम हेल्दी। तीळ वेळ कुठे आहे ताई? तीळ वेल कुठे आहे ताई म्हणजे इश्कवाला म्हणतोय डॉक्टर श्रद्धा जी यहाँ तो प्रीतिया का चैनल भी मोनो नहीं कर, नहीं कहाँ से मिलेगा डॉलर? मेरा चॅनल मॉनिटाइज ही नहीं है। यशश्री म्हणते कुठे आहे त्यांचा दवाखाना? यशश्री श्रद्धाताई तुमचा दवाखाना वगैरे कुठे काय आहे हे सर्वांना सांगा, सगळ्यांना तुमच्याकडे यायचं आहे, थोडं सांगा, मग हार्टची काळजी कशी घ्यावी। डॉक्टर श्रद्धाताई सांगा, सगळं सांगा। आप दो $10। क्लिनिक नाही आहे, डॉक्टर श्रद्धा म्हणतात क्लिनिक नाही आहे। गव्हर्नमेंटला आहेत ते गोव्याला। तुम्ही गोव्याला आहात ना श्रद्धाताई? ओके। नेक्स्ट टॅगलाईन आहे गॉडफादर म्हणतात न्यूझीलंडला आहे यशस्वी नाव आहे तिचं। इश्कलाल म्हणतोय टॅगलाईन हर एक जिंदगी जरूरी होता है, हर एक फ्रेंड जरूरी होता है। बोले तो हर एक फ्रेंड जरूरी होता है। यशस्वी योगेश यशस्वी आपला कोकणी डॉक्टर बरा। डॉक्टर श्रद्धाताई म्हणते हो गोवाला सर्व्हिस। ओके। गॉडफादर म्हणतात गोवाला आहे, मग न्यूझीलंडला काय आहे? श्रद्धाताई मग न्यूझीलंडला कशाला गेलात आणि काय आहे? गोवा न्यूझीलैंड, हमारा तो सर घूम गया भाई। हम गोवा जा रहे, फिर न्यूजीलैंड जा रहे, फिर गोवा जा रहे, फिर न्यूजीलैंड जा रहे, पता नहीं चल रहा है हम कहाँ जा रहे। यशस्वी हसता। योगेश दादा काय खाल्लात तुम्ही? योगेश दादा तुम्ही काय खाल्लात? हर एक फ्रेंड जरूरी होता है। कोणाला येते का टॅगलाईनचा आन्सर? डॉक्टर खरं सांगत नाही बघ। मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी। कमेंट करत नाही आहात तुम्ही, कमेंट करायच्या गूगल करा पण उत्तर द्या। हर एक फ्रेंड जरूरी होता है, बोला तो एक फ्रेंड जरूरी होता है। पॅरागॉन असेल, एअरटेल। मी पॅरागॉन सांगितलं। डॉक्टर श्रद्धा म्हणतात एअरटेल। यशस्वीची पहिली कमेंट आली आहे, यशस्वीला 2 पॉइंट मिळालेत। मंडळी पटापटा कमेंट करा आणि टॅगलाईनचं आन्सर द्या। इसमें मेरा घाटा तेरा कुछ नहीं जाता। गॉडफादर जाऊ दे, डॉक्टर यशस्वी तिकडे येणार नाही ट्रीटमेंटसाठी। इश्कॉला लो म्हणतोय हर एक फ्रेंड जरूरी होता है, आन्सर एअरटेल। ओके यशस्वी 2 पॉइंट्स। नेक्स्ट
यशश्री म्हणते सॉरी, योगेश दादाने नारळाचं पाणी घेतलं आणि किवी खाल्ली. ओके योगेश दादा, आराम करा. अजून हॉस्पिटललाच आहात का? मनोज दादा म्हणते लाईक डन मुंबई भांडूप. थँक्यू मनोज दादा, कसे आहात तुम्ही? लाईक करा. इश्कवला म्हणते यशश्री 2 पॉईंट्स. डॉक्टर श्रद्धा म्हणते कोण होतो तो व्हायझेड? कोण होतो व्हायझेड? व्हायझेड कोण होता? व्हायझेड कोणच नाहीये, सगळे रोजचेच मेंबर आहेत. व्हायझेड नाही. व्हायझेड कोणाची? डॉक्टर श्रद्धाताई नाही, गावी आहे. गावाला आलास दादा? तुझं नाव काय ताई? माझं नाव प्रीतिया, कोकणची प्रीतिया. गॉडफादर म्हणतायत कोण? तुम डॉक्टर श्रद्धाताई गॉडफादरांना म्हणताय का? नेक्स्ट. ओके नेक्स्ट. यशश्री म्हणते डन. माझे वय 55 आहे. मनोज दादा म्हणतात माझे वय 55 आहे. ओके. यशश्री ताई म्हणते डन. डॉक्टर श्रद्धा म्हणते नेक्स्ट क्वेश्चन $1. प्लीज नेक्स्ट क्वेश्चन. इश्कवाला लव, इश्कवाला लव. प्लीज म्हणजे डबल टॅप करा, डबल टॅप करा, डबल टॅप करा. नेक्स्ट टॅगलाईन आहे थिंक इन्व्हेस्टमेंट, थिंक म्युच्युअल फंड्स. थिंक इन्व्हेस्टमेंट, थिंक म्युच्युअल फंड्स. गॉडफादर म्हणते चल ताई बाय. बाय बाय गॉडफादर. गुड नाईट, स्वीट ड्रीम, टेक केअर. नेक्स्ट टॅगलाईन आहे थिंक इन्व्हेस्टमेंट, थिंक म्युच्युअल फंड्स. योगेश यशस्वी उद्या बिस्किट पुडा घेऊन ये बघायला आजारी पेशंटला. कुठला बिस्किटचा पुडा पाहिजे ते पण सांगा. यशस्वी म्हणते म्युच्युअल फंड्स. यशस्वी कणकवलीला बिस्किटचा पुडा घेऊन जा. ओके. इश्कवाला म्हणते नो क्रॉस. मुत्तूत फायनान्स. आय थिंक मुत्तून फायनान्स. मेरा काटा तेरा कुछ नहीं जाता. कोटक. डॉक्टर श्रद्धा म्हणतात कोटक. गुगल सर्च. यू नो गुगल सर्च. योगेश दादा म्हणते पार्लेजी ₹2 ₹2 पण येत असतो का? ₹5 असतो. बघा गाडी पेट्रोल टाकायचं 200-300 रुपयाचं आणि ₹2 बिस्किटचा पुडा. मग काय करू? येत नाही तर तेच करायला लागणार ना. मग काय करू? येत नाही तर तेच करायला लागणार ना. म्हणजे काय दादा? म्हणजे काय श्रद्धा ताई? मनोज दादा म्हणते ताई मला एकच मुलगी आहे 26 वर्षाची. तिचं पण लग्न झालं. ती कुडाळला आहे. हो का मनोज दादा? कुडाळला कुठे दिलात? विक्रम दादा म्हणतात हाय दीदी. हाय विक्रम दादा, नमस्कार, स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे. कसं वातावरण आहे विक्रम दादा पुण्याला?
इश्कॉलर म्हणते हा ब्रँड भारतातील सगळ्यात मोठ्या सरकारी बँकेशी जोडलेला गेला आहे. HDFC गुगल ओके, गुगल ओके. बरोबर बरोबर. यशस्वी म्हणते RBI. इश्कॉलर म्हणतोय नाही. योगेश दादा ताई यशस्वी ताईला ब्ल्यू दे. ताई यशस्वीला ब्ल्यू दे. का रे योगेश दादा, कशासाठी ब्ल्यू द्यायचा? मी कोणालाच देत नाही. याच्या कमेंट हाईड होतात आणि तो गेम खेळतोय ना, गेमला क्वेश्चन घालतोय म्हणून मी त्याला दिले. मी देईन तुम्हाला सगळ्यांना ब्ल्यू, पण एक फेस आहे UTI. डॉक्टर श्रद्धा म्हणतात UTI. दिलीप दादा म्हणतायत नमस्कार ताई, जेवण झालं का? दिलीप दादा हो जेवलो आम्ही, तुम्ही जेवलात का? HDFC सरकारी नाही. ओके. SBI. मनोज दादा म्हणतात जेवण झालं का? हो दादा आम्ही जेवलो सर्वजण. काढ माझा ब्ल्यू. नाही तुझं नाही ब्ल्यू काढत, जाताना काढते. कोण हुशार नाही? अरे मी असे हुशार. राग गेलो काय रे प्रेम तुका? लोकमान्य हे काय? ही सोसायटी आहे लोकमान्य. यशश्री गुरुनाथ दादा म्हणतात हाय ताई. हाय गुरुनाथ दादा, कसे आज जेवलात का? दिलीप दादा म्हणतात ताई 14 नंबरला लाईक डन केलं आहे. थँक्यू दिलीप दादा. इश्कॉलला म्हणते टॅगलाईन थिंक इन्व्हेस्टमेंट. ओके. SBI म्युच्युअल फंड्स. थिंक म्युच्युअल फंड्स. आन्सर SBI म्युच्युअल फंड्स. वा वा वा. मी पण SBI थोडंसं बरोबर सांगितलं. डॉक्टर श्रद्धा म्हणतायत कोटक नाही येऊचा उत्तर. कोणाक नाही येऊचा उत्तर? आम्ही सगळी हुशार नाही गो, मराठी शाळेतली, पण आम्ही हुशार नाही. इश्कॉलर म्हणते चल येतो जेवून. ओके. दिलीप दादा म्हणतायत ताई माझं जेवण बाकी आहे, दुकान बंद झाल्यानंतर जेवणार. ओके दादा, मग किती वाजता जेवता तुम्ही? मनोज दादा म्हणताय डबल टॅप करा. यशश्री हुशार आहे. हो यशश्री हुशार आहे. मग काय ब्लूचा आणि हुशार असण्याचा काय संबंध? विक्रम दादा म्हणते दीदी वातावरण चांगलं आहे. हो का विक्रम दादा? खूप छान. या जेवायला सगळे. हो येतो. डॉक्टर श्रद्धा म्हणते कसा असाय तू? मी मस्त असाय गो श्रद्धाताई. नेक्स्ट क्वेश्चन सांगणार जोक गेलो. गुरुनाथ दादा म्हणते लाईक केलं आहे ताई, सरकारी फर्स्ट नंबर होता. डॉक्टर श्रद्धा म्हणते कॅन आय आस्क क्वेश्चन? ओके श्रद्धाताई बोला. मी पण एक प्रश्न विचारू का? आधी श्रद्धाताईंनी विचारू दे, त्यांचा विचारून झालं की तू विचार. ओके. एकाने विचारा म्हणजे आपल्याला उत्तर पण द्यायला बरं पडेल. मनोज दादा म्हणताय ताई बाय बाय मनोज दादा, काळजी घ्या. योगेश दादा म्हणतात विचार. डॉक्टर श्रद्धा म्हणते असं काय आहे जिथे माणूस स्वतः पैसे देऊन कामाला जातो? असं काय आहे जिथं? ट्रेन. विक्रम दादा दीदी जेवण झालं का? हो विक्रम दादा जेवलो आम्ही, तुम्ही जेवलात का? कोणाला येतंय का आन्सर? असं काय आहे जिथे माणूस स्वतः पैसे देऊन कामाला जातो? स्वतः पैसे देऊन कामाला जातो. येते का आन्सर? विक्रम दादा, यशश्री, योगेश दादा, तुम्हाला आन्सर येते का याचं? बँक. आपण तिथं स्वतः पैसे देतो आणि आपण कुठे बँकेत कामाला आहोत? कुछ तो गडबड है दया, पता लगाओ. नाही म्हणतायत. ट्रेन. रेल्वे स्टेशन.
ओके बाय. यशश्री थांब ना, तुला क्वेश्चन विचारायचा होता ना. नो यशश्री तुझा विचार आता क्वेश्चन. ह्या ताईंचा येत नाहीये क्वेश्चन, तुझा विचार. स्टेशनवर काय काम केलंय तू? नाही, रेल्वे स्टेशनवर पैसे देते, तिकीट काढते आणि मग कामाला जाते, असं असतं ना. मंडळी पटापट कमेंट करा, सर्वांनी सांगा आन्सर. सांगू आन्सर. ओके सांगा सांगा. दीदी चिकन बनवलंय आज. वा वा वा, आज चिकन बनवलं सोमवारचं. खाता तुम्ही सोमवारचं चिकन? पतंग किंवा पतंग विकणारा. जिम. जिम कसं काय आन्सर येऊ शकतं? तिथं आपण थोडंच कामाला जातो. असं विचारलं असतात ना तर चाललं असतं. जिथं आपण पैसे देतो आणि घाम गाळतो, तर आन्सर जिम येऊ शकलं असतं. हो दीदी, आम्ही व्हेज खाल्लं दादा आज. व्हेज आज मंडे आहे ना, सो आम्ही व्हेज खाल्लं. उत्तर दिलं. पतंग किंवा पतंग विकणाऱ्यांनो म्हणतायत. हॅलो यशश्री, गेलीस का तू? होय ग. मंडळी पटपट कमेंट करा. कोकणची प्रीती या चॅनलला लाईक करा. हॅलो मंडळी, कमेंट करा. कोकणची प्रीती या चॅनलला. आणि कोकणात जाण्याची तयारी करा, कारण आता मे महिना येतोय. आंबे, फणस, काजू वगैरे खायचं असेल तर चला कोकणात चला. योगेश दादांकडे तर आंबे भरपूर आहेत. एक बोलू का? हो हो बोला. श्रद्धाताई, श्रद्धाताई बोला बोला, नक्की बोला. श्रद्धाताई, आंबे फणस वगैरे खाल्लात का तुम्ही? रोहित शिंदे म्हणतात हाय. हाय रोहित दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? श्रद्धा म्हणतायत एक. एक बोलू का? एक बोललात तुम्ही. मी दोन बोलू का? दोन. रोहित दादा कुठून आहात? नाही, तुम्ही तर आलेलात ना माझ्या चॅनलला यादी. येस रोहित दादा, तुम्ही तर आलेलात माझ्या चॅनलला. कसे आहात? जेवलात का? श्रद्धाताई म्हणते नको बोलू. रोहित दादा पुण्यावरून आहेत. सॉरी दादा, तुम्ही आलेलात ना त्या दिवशी माझ्या लाईव्हला. जेवलात का रोहित दादा? काय हो जेवलात? मी विक्रम दादा म्हणते दीदी तुम्ही नाही का? आम्ही नाही आज नॉनव्हेज खात, उद्या खाणार. रोहित दादा म्हणतात हो. ला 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 ला, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. रोहित दादा म्हणतायत करेन आता. ओके, करणार का जेवण? वा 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 रोहित दादा. निलेश जंगम म्हणतात वा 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 वा. हाय निलेश दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. निलेश दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. ताई नमस्कार. नमस्कार नमस्कार निलेश दादा, कुठून आहात आपण? स्वागत आहे तुमचं. निलेश दादा, रोहित दादा म्हणते तुमचं जेवण झालं? हा रोहित दादा, आज लवकर जेवलो, मिस्टरांची ड्युटी, सो आम्ही लवकर जेवलो. नाशिकवरून बोलताय का निलेश दादा? नक्की चॅनलला जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं, दुपारचं असतं आणि रात्रीचं असतं, कधी कधी सकाळचं पण असतं. म्हणजे 3 टाइम घ्यायला भेटलं तर घेते.
तर नक्की जॉईन व्हा. तुम्हाला बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून नोटिफिकेशन येईल. मी कोकणातली आहे. आलेलात का ग निलेश दादा कधी तुम्ही कोकणात? कोकणात कधी आलेलात का? नक्की सांगा कमेंट करून. ला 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 ला. नाही ना. ओके, मग या नक्की दादा, नक्की या कोकणात, नक्की या. जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात या. खूप छान, जरा गरमी कमी होईल आणि वातावरण खूप छान असतं त्यावेळी, पाऊस पडत असतो. मला मासे खायचे आहेत. वा वा वा, कोकणातले मासे खाऊन बघा. समुद्रातले ताजे ताजे, वेंगुर्ला बंदर असतं ना तिथले. हा हा हा. संध्याकाळचं जायचं, मासे घेऊन यायचे आणि लगेच करायचं. ताजे फडफडीत मासे, चव अप्रतिम. नाहीतर बर्फात ठेवून ठेवून 8 दिवसांनी 15 दिवसांनी ते आपल्या घशात जातात, पोटात. काय पोटाची अवस्था होणार. खूप ऐकले आहे हो का. माझ्या घरी सासरे वगैरे जेव्हा आम्ही गावी जातो ना, तेव्हा माझे सासरे वगैरे मासे घेऊन येतात. संध्याकाळचे जातात 5 वाजता, 8-9 वाजेपर्यंत येतात. मग आम्ही सगळी तयारी करून ठेवलेली असते. आले की मासे छान नीट केले की लगेच त्याला फ्राय, त्याची चटणी, ते करी, एकदम मस्त भन्नाट. तुम्ही काय बनवलं आज ताई? रोहित दादा, मी आज बनवलं पिठलं आणि भाकर, आणि दुपारची थोडीशी मटर बटाटा आणि गोबीची सब्जी होती. रोहित दादा, पिठलं आहे, पाहिजे का? मस्त बनवलंय बेसनचं पिठलं. खातो का कधी पिठलं? माहिती आहे ना, झुणका टाईप असतं ते. आकाश दादा म्हणते श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ ताई. आकाश दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 15 लाईक झाले आहेत. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. विहान निलेश दादा म्हणतात ते वाम फ्राय खायला आवडते मला. वाम मच्छी म्हणताय का? ओके ओके. खूप छान छान वेगवेगळ्या डिफरंट मच्छी असतात. अनिकेत गायकवाड म्हणताय जय महाराष्ट्र. अनिकेत दादा नमस्कार, स्वागत आहे. अनिकेत दादा स्वागत आहे. कुठून बोलताय तुम्ही? आकाश दादा म्हणतायत लाईक डन 15 नंबरला ताई. थँक्यू आकाश दादा, थँक्यू सो मच. निलेश दादा म्हणताय मी व्हेजिटेबल आहे म्हणून मला जास्त माहीत नाही, सॉरी. नॉनव्हेजचे. ओके ओके, मग तुम्हाला व्हेजिटेरियन आहात, मग नॉनव्हेज खात नाही का तुम्ही? मी प्रियंका महाराष्ट्रातली. हाय प्रियंका ताई, नमस्कार. अगं ताई झालं का जेवण? हो प्रियंका ताई, जेवली. योगेश दादा म्हणते बाय बाय ताई, मी पण जातो. ओके योगेश दादा, काळजी घे स्वतःची. आणि अनिकेत दादा म्हणतोय आय एम फ्रॉम पुणे. ओके, पुण्यावरून आहात का अनिकेत दादा? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्लीज चॅनलला लाईक कर, डबल टॅप करा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार. प्रियांका ताई, अनिकेत दादा, निलेश दादा, प्लीज डबल टॅप करा. निलेश दादा, मी कोरोना पाऊस खायला लागतो, आता कंट्रोल होत नाही. ओके, कोरोनापासून तुम्ही खायला लागला, आता कंट्रोल होत नाही. तुम्हाला माहितीये, मला काही लोक असं म्हणतात की यार तुम्ही नॉनव्हेज खाता, खूप वाईट करता, पाप करता, हे करता वगैरे सगळे काय बोलतात. खरं आहे का नॉनव्हेज खाल्ल्याने पाप लागतंय? मंडळी पटापटा कमेंट करा. मंडळी पटापटा कमेंट करा. कोकणची प्रीती या लाईव्हला. ला ला ना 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 ना. अनिकेत दादा, पुण्याला गरमी आहे ना? प्रियांका ताई म्हणतायत अगं मावशी मी 10वीत आहे. तुम्ही 10वीत आहात का प्रियांका ताई? असू दे ग प्रियांका, ठीक आहे, मी प्रियांकाच बोलते. चल, हाय प्रियांका, चॅनलला नक्की जॉईन हो. मग बाईक प्रमाणेचे काय त्यागर आणि सिंहाचे? मग बाईक प्रमाणे
चे काय टायगर आणि सिंहाचे, मग तेच ना, म्हणजे ते एक सायकल आहे ना. आता बघा, उंदराला मांजर खाते, मांजराला अजून कोणतरी खातं, त्याला अजून कोणतरी खातं, असं हे वगैरे आहेच. त्यामुळे हे सायकल चालूच राहणार. त्याच्यासाठी कोणाला कोणी दोष देऊ नये असं मला वाटतं. हो, आता समजले तुला. अगं तू स्वातीताई आणि फक्त तेजसलाच ओळखतेस. हो हो हो. प्लीज पटापट पण लाईक करा सर्वांनी. आता फक्त 15 मिनिटं आपलं लाईव्ह सुरू राहणार आहे, नंतर बंद होणार आहे. पटापटा कमेंट करा सर्वांनी, ज्यांना कमेंट करायची त्यांनी, सीसीवर असलेल्यांनी प्लीज कमेंट करा. ओ पार्टी ऑल राईट, ओ पार्टी ऑल राईट. ज्यांना हम पे डालो. स्वामी ताई म्हणतात, स्वामी म्हणते तुमचं नाव प्रियंका आहे का प्रीती आहे? माझं नाव प्रीती आहे. प्रीती या प्रियंका त्या आहेत वरच्या, ज्या कमेंट केल्या आहेत ना प्रियंका ताई त्यांनी. हॅलो स्वामी, तुम्ही कुठून आहात? तुम्ही कुठून आहात? मी कोकणची प्रीती आहे. टन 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 टन. निलेश दादा मध्ये कोकणला बेस्ट मासे कोणते? सगळेच मासे बेस्ट आहेत, सगळे मासे बेस्ट आहेत. सगळे मासे भेटतात कोकणात. निले स्वामी म्हणते मी पश्चिम महाराष्ट्रातील आहे. ओके, पश्चिम महाराष्ट्रातील आहात का तुम्ही? ओके ओके. श्रीराम म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार. बर नाव, एक नाव सांगा. पापलेट, सुरमई. श्रीराम कशा आहात? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? निलेश दादा म्हणते तुमचे आवडते, मला सुरमई आवडते, सुरमई आवडते मला, पण कुठे खायला मिळते? आम्ही सध्याच्या मुलं असल्यामुळे नाही भेटत आम्हाला खायला. श्रीराम म्हणते लाईक केले, थँक्यू. मी ताई मी नाशिकवरून. हो दादा, आज तुम्ही आलेलात ना? आज काय काल आलेलात लाईव्हला? प्लीज मंडळी पटापटा कमेंट करा. पापलेट व सुरमईचे दर कसे असतात? किलोवर असतात ते, म्हणजे घ्यावी तशी असते, छोटी मोठी त्यावर रेट असतात. योगी आता गावाला आहे तोपर्यंत या कोकणात, कोकणाला मासे खायचे असतील तर हो हो तेच ना योगेश दादा, मी तर बाबा जाणार जाणार मासे खायला. निलेश दादा म्हणतात का सुरमई नाही मिळत? हा सुरमई मिळते, सगळं मिळतं की, बोलली ना सुरमई. श्रीराम म्हणताय काल पण आलो होतो. येस येस, कालच आलेलात वाटतं, काल आलेलात. येस, आज नाही आले, आज पण आलेलात ना? काल पण आलेलात. ओके थँक्यू. प्लीज लाईक करा. गल्लन माशाची टोपली घेऊन चालली. आय एम बॅक. हाय स्कॉलर लव, स्वागत आहे तुझं. तुमचा आवाज छान आहे ताई. थँक्यू, थँक्यू दादा. प्लीज निलेश दादा चॅनलला जॉईन व्हा. वे चुन्नी वे झालो.
मंडळी मंडळी पटापटा कमेंट करा. इश्कॉललो स्वागत आहे तुझं. आता लाईव्ह संपवते थोड्या वेळातच. जर लोक जोडून राहतील तर वॉच टाइम सुद्धा वाढेल. हो का ग, बोर झालीस? नाही, बोर नाही झाली. इश्कॉललो म्हणते म्हणून थोडा वेगळा गेम घेऊन आलेलो, पण पब्लिक कमी. यार हल्ली सध्या पब्लिकच कमी होते का माहिती. नाहीतर बापरे किती मला मॅसेज वाचायला वेळ नसायचा. पण मी गावाकडून एकदा जाऊन आली ना, त्याच्यानंतर माझ्या लाईव्हला खूपच माणसं कमी यायला लागली. गोविंद दादा असू दे थोडा वेळ, मी दुपारी कामात होतो. ओके हो गोविंद दादा. सध्या मी फेस लाईव्ह बंद करते 5 मिनिटासाठी, कारण सध्या मी थोडंसं आजारातनं उठली आहे ना, त्यामुळे मला जास्त असं बोलल्यानंतर असं वाटतं की पडल्यागत असं वाटायला लागलं, म्हणून मी जरा झोपायला आले. असं आपण बोलू. पटपट कमेंट करा. गोविंद दादा जेवलात का? गोविंद दादा जेवलात का? गणेश, हॅलो गणेश दादा नमस्कार. 18 नंबर लाईक डन. थँक्यू सो मच. थँक्यू. पटापट कमेंट करा. ताई साहेब बोला. ला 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 ला. कशी आहेस माझी ताई आई? मस्त आहे भावा, तू कसा आहेस? गोविंद दादा म्हणते हा जेवण झालं. काय होतं दादा स्पेशल? गणेश दादा म्हणते अशीच असती माझी आई तर आम्हीही असतो तुझ्यासारखे सुंदर ताई. हो माय गॉड, मनाने सुंदर असलं पाहिजे भावा. गणेश ताई जेवलीस का? ताई हो जेवली. तू जेवलास का? मंडळी पटापटा कमेंट करा. कमेंट करून सांगा कुठून आहात ते, लाईव्ह कुठून बघताय. 19 नंबरला लाईक करा. ताई यशश्री गेली. अरे बापरे दादा, तू असा काय रडतो रे भावा? योगेश दादा तू असा काय रडतो? ताई यशस्वी गेली. गोविंद दादा मध्ये स्पेशल काही नाही, साधं होतं. ओके, आमचं पण साधंच होतं आज जेवण, पिठलं भाकर. गणेश दादा म्हणते कशी हाय वो माझी माय? मस्त आहे. आम्ही कोकणकर ताई. हो दादा आम्ही पण कोकणकर. गोविंद दादा म्हणतायत 90 नंबर लाईक डन. थँक्यू. 7 स्टार. श्री मी जमिनीवरून आहे. हॅलो 7 स्टार. श्री आहात का तुम्ही? श्री आहात का तुम्ही? हाय श्री. गणेश दादा म्हणते कोकणची माणसे साधी भोळी ताई. हो आम्ही कोकणची माणसं साधी भोळी. श्री लाईक करा चॅनलला. गोविंद दादा ढिंक चिका करतायत. योगेश दादा ती गेली तर मी पण जातो. ओके योगेश दादा जा, पण रडू नको. लाईक. थँक्यू 7 स्टार. श्री जेवलात का श्री? योगेश दादा रडू नको. गणेश दादा म्हणते ताई सध्या कुठे आहेस ताई? काश्मीरला का? इंडिया ताई. हो मी काश्मीरलाच आहे. गोविंद दादा म्हणते ओके बीबी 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 बीबी. गोविंद दादा बीबी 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 काय? योगेश गोविंद दादा बाकी काय चाललंय? तुमच्याकडे गरमी आहे का? 7 स्टार म्हणते श्री फ्रॉम सातारा. हॅलो सातारा भाई, सातारकर कसे आहात तुम्ही? सातारकर तुला हसायला येतंय का? मग काय, मला जाम हसायला येतंय. तू रडतोय
ताई यशश्री गेली. ई, ई, ई. अरे ती झोपायला गेली, तू काय रडतो येड्यासारखा? योगेश दादा प्रेमात पडला वाटतं. योगेश दादा तू प्रेमात पडला का? 7 स्टार म्हणते आय एम फाईन. ओके. गणेश दादा म्हणते 1 बॉटल 2 ग्लास माझी ताई फर्स्ट क्लास. वा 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 वा. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. 1 बॉटल 2 ग्लास माझी ताई फर्स्ट क्लास. अरे इश्कवाला लव कुठे गेलास तू? आहेस की नाही? आपले योगेश दादा रडतायत बघ. गोविंद दादा हो गरमी आहे, थोडा पाऊस झाला, शेतीची कामं चालू आहेत. ओके. कोणतं पीक घेता गोविंद दादा तुम्ही? गॉडफादर म्हणते ताई काय बनवलं जेवण? गॉडफादर म्हणतायत जेवण काय बनवलं? मी आज पिठलं भाकर, तुमचं एकदम आवडीचं. तुम्हीच दुपारी म्हटलात ना पिठलं भाकर, म्हटलं आज मी पिठलं भाकर बनवतेच. आणि बनवताना मला तुमची आठवण आलेली की गॉडफादरांना पिठलं भाकर आवडतं. इश्कवाला. अरे कुठं आहेस भावा तू? कुठं गायब झाला? योगेश दादा म्हणते माझ्या भावना समजल्या. इश्कॉलर म्हणते आज खूप बोरिंग वाटतंय. काय करायचं, बोरिंग वाटते भावा. आपले योगेश दादा प्रेमात पडले बघ की. गॉडफादर म्हणतायत काल काय? हा काल खाल्लं होतं मी पिठलं भाकर का? निलेश दादा म्हणतायत माशाचं बोल ना. हे बघ निलेश दादा म्हणते माशाचं बोल. हे भगवान. हे निलेश दादा मी सध्या जम्मूला असते, मला मासेच खायला भेटत नाही आणि तुम्ही मला माशाचं बोलायला सांगताय. हे भगवान. मला इथं एक मासा भेटत नाही आणि माशाचं बोलून माझं मन दुःखी होतंय. 7 स्टार श्री मध्ये आमची सुद्धा शेती आणि ग्रीन हाऊस आहे. हो का? वा वा वा. तुमच्या शेतीमध्ये काय काय आहे? गॉडफादर आता ऑमलेट बनवलं आहे सोमवारचं. गोविंद दादा म्हणताय सध्या जवळ मिरची शुगर केन आहे. वा वा वा. मिरच्या पण करता का? मस्तच. मला पाठवून द्या मिरच्या. हे इश्कवाला लव तुला बोर का झालंय? आन्सर येतच नाही कोणाला रे. पटापटा कमेंट करा. सगळ्यांना बोर होतंय भाई. ए भाई आनंद झाला दिव्य सोहळा पाहुणी. गॉडफादर म्हणतात भुकेला कोणताही वार नसतो ताई. बरोबर आहे, भुकेला कोणताही वार नसतो. यू आर राईट. त्यानंतर कमेंट केली आहे त्या गॉडफादर त्यात काय भूक लागली की जे समोर असतं ते खायचं. मग बरोबर आहे, भुकेला काय हे नसतं. गोविंद म्हणते हो खूप तिखट आहे मिरची. वा वा वा. 7 स्टार म्हणतायत आमच्या शेतीमध्ये आता ऊस ज्वारी हळद सोयाबीन आणि केळी आणि सीताफळची बाग आहे. वाव. सीताफळ पाठवून द्या मला, ॲड्रेस पाठवते मी. श्री. गॉडफादर म्हणते भुकेला कोणताही वार नसतो. बरोबर आहे. इश्कॉला म्हणते कमेंट्स करा पटापट. कमेंट्स करा पटापट. इश्कॉला मध्ये नुसते बघू ना आवाज कसला येतो? बाहेर वारं सुटलो काय? नाही. ओ माय गॉड. इकडे गडगडतंय मंडळी, जोरात गडगडतंय. आत्ता वाजले आहेत 9:30 आणि गडगडण्याचा आवाज येत आहे.
काय करणार आपली इथं काय. तर तुम्हाला लखलखते ते दाखवते मी तुम्हाला. बघा दिसलं का. लक लक चंदेरी तेजा तू न्यारी बोंदी हवा करारती. बघितलात गडगडिंग गडगडिंग. दरवाजा बंद करीन चल. योगेश दादा ताई तुला नंतर सांगतो काय ते. लाईव्ह वर नको फक्त सपोर्ट कर मला. होय काय सपोर्ट करू का फक्त. ओके नंतर. इश्कवाला लो म्हणते नका. गोविंद दादा 7 स्टार. मिरची कोणती चांगली आहे. हिरवी तोडीसाठी. गॉडफादर म्हणते ताई तुला हे माहिती आहे का सांग. ब्रेड ऑमलेट. हो मला माहिती आहे ब्रेड ऑमलेट मी बनवते. निहार भावा कसं आहेस तू. मला तू आलासच नाही मला माझ्या लाईव्हला. दाखव आवाज. लकलकलं ते दाखवलंच ना मी आता. इश्कला ते तयार आहात ना सगळे. कारण आता सुरू झालं आहे आणि उद्या तर दिमागाची खरी परीक्षा असेल. यापेक्षा भारी गेम असेल. ओके किती वाजता खेळायचं मग यार. मध्ये मला काय ऐकायला आलं. मला नाही ऐकायला येत नाही आहे एवढं. नाही ऐकायला येणार मोबाईलमध्ये पण लकलकत होतं. गॉडफादर म्हणते अंडं घ्यायचं 1 प्लेटमध्ये. ते त्यात थोडं मीठ टाकायचं तिखट टाकायचं. मग 1 ब्रेड पीस त्यात डीप करायचा. तो तव्यावर टाकून फ्राय करायचा. मग काय मस्त बनवतं ना वा. असं नाही बनवत. ऑमलेट फेटायचं त्याच्यात मीठ मिरची वगैरे टाकायची आणि ते तव्यावर टाकायचं आणि त्यावर ब्रेड टाकायचा. असं करून बघा. डुबकी नाही मारायची त्याच्यावर. गोविंद दादामध्ये पाटील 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 पाटलांचा बैलगाडा. ला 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 ला. ओ हो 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 ओ हो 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 ओ हो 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 न इश्कन आते जाते. गॉडफादर ताई तू वेगळं सांगते. मी जे सांगितलं ते ट्राय कर मुलींना आवडेल बघ. ते नुसतं असं आय थिंक टोस्ट टाईप होत असेल ना. 7 स्टार म्हणतायत. आणि ग्रीन हाऊसमध्ये गेली लाईट. स्ट्रॉबेरी प्लॅन्ट टोमॅटो देशी वांग नारळ कलिंगण पेरू मका मिरची काकडी फ्लॉवर कांदा आलं आणि मटर आहे. बापरे मला यामधला मका पाहिजे आणि काकडी बाकी काय नको. इश्कलामध्ये असाच गेम सुप्रियाच्या लाईव्हवर पण रंगला होता. हो का चालेल चालेल आपण खेळू. ओके इश्कलर म्हणते असाच गेम. बघायचं का इकडे. तुम्हाला बघायचं आहे का. वादळ आलं वादळ आलंय मंडळी जोराचं. बघा आंधी तुफान आया है. इकडं जास्त आंधी तुफानच येतं बघा. नको चंद्र तारे. ओके ट्राय करेन मी. ओके उद्या ट्राय करते. इश्कॉलर पण तिकडे हिंदीत. ओके आपण इकडे मराठीत खेळू. मला पण माहित नव्हतं. माझे आजोबा होते आर्मीमध्ये. त्यांनी सांगितलं होतं की सकाळचा नाश्ता हेच बनवायचं. हो का चला बाई कपडे काढूया की भिजतील का नाही धुला. चंद्रतारे इकडे नुसतं तुफान तुफान तुफान. 1 मिनिट मंडळी. सगळ्या
गमले आहेत ते खाली ठेवावे लागले. सगळा कचरा आला. काश्मीरला पाऊस. येस, आता पाऊस पडेल. ए परी, इकडे पटकन. हे बूट घेऊन जा, चल. भिजतले, पकड. आणि तुझे पण घे, धर. बाकीचे राहू दे इकडे चपला. अंगारों का सा लगता है मेरे सामे. अरे इच्छा, इतकी मोठी फ्लॅश कोण मारतोय? पाऊस पडणार आहे. चालेल चालेल, मी पण तेच बनवते आता. चला लाईव्ह संपवते. बाय बाय, काळजी घ्या. इश्कॉला उद्या आपण खेळू. ओके, तो गेम खेळू उद्या लाईव्ह आपण. कदाचित मला बाहेर जायचं असेल तर बघू कधीच. तो फॅन बंद करून टाक. चल, तिकडची लाईट बंद करून ये सगळ्या. बाय बाय गॉडफादर. 7 स्टारमध्ये आमच्या फुलांची बाग आहे. बुकेजमध्ये जी फुले असतात ती फुलं आहेत. रेड रोज, ब्लॅक रोज, व्हाईट रोज, शेवंती, डेलिया, जरबेरा, मोगरा, आबोली, पिवळा आणि लाल चाफा आहे. वाव, अप्रतिम. अरे माझ्या मोबाईलचं नाही, बाहेर तुफान येते ना, तसं आलंय. गोविंद दादा म्हणते बरं बाय. बरं, उद्या येतो. ओके गोविंद दादा, बाय बाय, गुड नाईट. 7 स्टार श्री, बाय बाय. इश्कॉला उद्या आपण बोलू. ओके, बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी. 7 स्टार श्री, बाय बाय. अगं माहीत आहे, गंमत करतोय तू पण ना. हे भगवान. चलो बाय प्रेम, उद्या आपण भेटू. बाय बाय बाय. बायची कमेंट करा सर्वांनी. बाय प्रेम.